आज मी तुम्हाला एक अगदी चमचमीत कोकणी पद्धतीची भाजी म्हणजे सुरण मिरवणी ही दाखवणार आहे. गॅस ऑन करूया. पॅन गरम झालंय, त्यात जाईल 1 चमचा तूप. तूप चांगलं गरम झालंय, त्यात जाईल मिरीचे दाणे. ते तडतडायला लागल्यावर त्याच्यात घालूया एक 10-12 लसणीच्या पाकळ्या. त्या मिक्स करून मस्त लाल करून घेऊया. लसूण आता छान लाल झालंय, त्याला आपण एका वेगळ्या बोलमध्ये घेऊया आणि थंड करूया. लसूण आणि मिरी थंड झालेली आहे, ती तुपासकट मी एका मिक्सर जारमध्ये घेते. त्यासोबत घेते 1 वाटी फ्रेश कोकोनट किंवा नारळ आणि 1 चमचा भिजवलेली चिंच. त्यात घालूया अर्धा वाटी पाणी आणि त्याची आपण एक पेस्ट करून घेऊया. आपला मसाला लसूण आणि खोबऱ्याचा रेडी झालेला आहे. पाहूया आपण तो मस्त बारीक झालाय का. तुम्ही पाहू शकता काय छान वाटून त्याची छान पेस्ट झाली आहे. आता आपण भाजी फोडणीला टाकूया. त्याच्यासाठी आपण गॅस ऑन करूया. आपलं भांडं गरम झालंय, त्याच्यात जाईल 1 चमचा तूप. तूप गरम झालंय, त्यात जाईल एक बारीक कापलेला कांदा. कांदा परतूया आणि मग त्यात जाईल बारीक कापलेली लसूण. ते दोन्ही आपण परतून मस्त लाल करूया. आता ते तुम्ही बघू शकता की ती मस्त लाल झाली आहे. इथे मी हा 300 ग्राम सुरण घेतलाय, तो आपण ॲड करूया. सुरण घातल्यावर कांद्यावरती परतून घेऊया. 2-3 मिनटं सुरण परतल्यानंतर आपण त्यात घालणार आहोत अर्धा चमचा हळद. आता आपण इथे लाल तिखट घालूया. परत मिक्स करूया. मिक्स केल्यावर त्यात जाईल 1 कप पाणी. पाणी घातल्यावर मिक्स करून घेऊया आणि झाकून बारीक गॅसवर एक 8-10 मिनटं शिजवूया. सुरण हा 8-10 मिनटं शिजतो आहे. त्याच्यात जाईल मीठ. आता त्यात ॲड करूया आपण ते वाटप जे केलं आहे लसूण आणि खोबरं आणि मिरीचं. मिक्स करूया. मिक्सरमध्ये थोडा मसाला राहिला आहे, त्याच्यात आपण थोडं पाणी ॲड करून तो विसळून घेऊया. आपण हा मसाला त्यात घातलेला आहे, तो मस्त मिक्स करूया. तुम्ही पाहिलं का या मसाल्यात मी चिंच घातली होती, कारण सुरण हा खाणारा पदार्थ आहे आणि त्याची खास कमी करण्यासाठी काहीतरी आंबट घालायला लागतं. मी यात चिंच घातली आहे, पण तुम्ही आमसोल वापरू शकता किंवा कच्च्या कैरीचे पीसेस घालू शकता. आपण आता मस्त मिक्स करून ह्याला झाकून 4-5 मिनटं मंद गॅसवरती शिजवूया. भाजी 4-5 मिनटं शिजत आहे, ती आपण चेक करूया झाली आहे का. भाजी झालेली आहे. आपण गॅस बंद करूया. तुम्ही बघितलीत की ही रेसिपी अतिशय सोपी एका वाटपात आपण सुरण शिजवून केलेली आहे. अशाच सोप्या रेसिपीज बघायला चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या भागात.